जय महाराष्ट्र पब्लिक, कशा सगळे तुम्ही. तर आपण आपला आजचा व्हिडिओ हृता मॅडमवरती केला आहे. तर आपला सांगणं होतं की आपला व्हिडिओ केला आहे तर खूप एन्जॉय करा तुम्ही. आणि सॉन्ग खूप बेस्ट आहे, तुम्हाला आवडणार आहे मी अशी अपेक्षा करतो. आणि एक सांगत होतं की तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मला खूप छान सपोर्ट केला, तर असं या पण व्हिडिओला असाच छान सपोर्ट ठेवा तुम्ही. आणि आपल्याला आज 60 लाईक तरी करायचे या व्हिडिओला. ओके, तुम्ही इंस्टाग्रामवर असाल तर इंस्टाग्रामवर फॉलो करून टाका, तिथं मला मेन्शन करू शकता तुम्ही. आणि टेलिग्राम जॉईन करा, तिथं मी सगळे फ्री मटेरियल देत असतो, फोटो वगैरे PNG सगळं तिथं भेटत असतं, सुद्धा तिथं जॉईन करा. आणि तुम्ही सबस्क्राईब करून टाका नवे आले असेल तर, आणि बेल आयकॉन प्रेस करून टाका. ओके, आणि कमेंट करायला विसरू नका, तुमचं कमेंट केलं तुमचं नावसुद्धा येतं आपल्या व्हिडिओवरती. मला असं वाटतं आपलं नाव पण यायला पाहिजे भावाच्या व्हिडिओवरती, तर नक्की कमेंट करा, खूप छान कमेंट करा तुम्ही, प्रत्येकाला रिप्लाय भेटतो. ओके, तर प्रत्येकाला रिप्लाय भेटतो म्हणून कमेंट करा. ओके, तर चला आपल्या चढ सुरू करूया. तो लाइक और शेयर ठोक दीजिए महाकाल का लाइक और शेयर ठोक दीजिए. मजा नहीं आ रहा है. होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो. होठों से छू लो तुम, मेरा गीत अमर कर दो. भाई मज़ा आया, और मैं ये जो मज़ा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता आपलं अलाइट मोशन ॲप ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर बघा खाली प्रोजेक्ट दाबायचं आणि ही बीट मार्क मी करून ठेवली आहे, बीट मार्कवरती क्लिक करायचं. ओके, तर हे आपलं सॉन्ग आहे, सॉन्गवर मी बीट्स ॲडजस्ट केले बघू शकता तुम्ही हे. ओके, तर केल्यानंतर बघा तुम्हाला खालून प्लस दाबायचं आणि इथं एक PNG आपले ओव्हरली इफेक्ट दिन तो इथं ॲड करून टाकायचं तुम्ही. ओव्हरली इफेक्ट ॲड करून घ्यायचं तुम्ही हे पण. ओके, तर अशा प्रकारे इथं बीट दिली आहे, ती बीटनुसार कट करून टाकायचं इथं. केल्यानंतर बघा असंच ठेवायचं इथं, आणि इथं एक PNG ॲड करून टाकायची तुम्ही. स्क्रोल करून टाकायचं आणि थोडं छोटं करून टाकायचं याला, या PNGला. तर गाईज बघा तुम्ही अशा प्रकारे करू शकता छोटं तिला. हिला इफेक्ट नाही लावायचा कोणताच. आता इथं तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत आपले, जे मी हृता मॅडमचे फोटो ॲड करतो इथं. ओके, तर गाईज बघा हा फोटो मी ॲड करतो इथं. अशा प्रकारे ॲड करून टाकायचं सगळे फोटो, आधी ॲड करून घ्यायचे सगळे फोटो गाईज इथं सगळ्या प्रकारे. तुम्हाला जे फोटो आवडते ते फोटो इथं ॲड करून टाकायचे तुम्ही. 3 फोटो इथं ॲड करून घ्यायचे आधी. सॉरी. ओके, असं केल्यानंतर बघा आता ही इथंच कोणते फोटो ॲड करायचे नाही तुम्हाला. ओके, आता हे फोटो आहे ना, तर फोटोला थोडंसं झूम करून घ्यायचं काय तुम्हाला. बघा अशा प्रकारे बस. आधीच्या फोटोला पण थोडं झूम करून टाकायचं. ओके, अशा प्रकारे याला झूम करून ठेवायचं. कारण मावा नाही याच्या मागचं. आता इथं हे जो पिन आहे ना, हे पिन दाबायचं, प्लसच्या खालचं हे इथं हे दिसतं मागचं, हे दाबायचं आणि फोटोला पूर्ण शेपर्यंत असं स्क्रोल करून टाकायचं आपण. अशा प्रकारे केल्यानंतर बघा शेवटी इतकं आणायचं, इथे आणायचं आणि परत प्लस दाबायचं, थोडंसं पुढे न्यायचं हिला. बस पुढे नेल्यानंतर बघा परत पुढे न्यायचं एकदम लास्टला, आणि ते पूर्ण सेंटरला आणून द्यायचं. अशा प्रकारे सेम इथंच असंच करायचं गाईस. प्लस दाबायचं, थोडं समोर आणून घ्यायचं. समोर आल्यानंतर परत सेम इथं असंच करायचं, प्लस दाबून पूर्ण शब्द इथं आणून द्यायचं. काही आपलं जे सॉन्ग आहे ते खूप युनिक सॉन्ग आहे. आजपर्यंत असा व्हिडिओ कोणीच केला नाही असेल यूट्यूबवरती, जे आपण अलाइट मोशन व्हिडिओ करत आहे. अलाइट मोशन व्हिडिओ असा कोणीच केला नसेल आजपर्यंत. आपल्या चॅनल तुम्हाला असा व्हिडिओ भेटणार आहे, तुम्ही नक्की करा. आणि मला इंस्टाला मेन्शन करा की आपण बुवा तुम्ही असा व्हिडिओ केला म्हणून.
मला नक्की तिथं रिप्लाय भेटेल भावांनो आपल्या इंस्टाग्रामवरती. ओके, तर बघा हे सगळे बीट्सचे पुढे सगळे फोटो ॲड करून टाकायचे. आता मी सगळे लवकर फोटो ॲड करून टाकतो. ओके, तर हे बघा हे सगळे फोटो ॲड करून घेतले आता मी. आता सगळ्या आधी आपल्याला इथं इफेक्ट ॲड करायचे, तर बॅक जायचं. सॉरी, बॅक गेल्यानंतर बघा हे खालचं शेक इफेक्ट दिसतं राज, तर दाबायचं तिथं आणि हा एकच इफेक्ट कॉपी करून घ्यायचा. कॉपी केल्यानंतर बघा बॅक जायचं, परत बॅक नंतर परत आधीची जी बीट मागायची तो ओपन करून घ्यायची तुम्ही. ओके, तर बघा ओपन केल्यानंतर बघायचं, बघा पुढे करायचं अशा प्रकारे. ओके, आणि जो फोटो सगळ्या आलो फोटोंना सगळा हा एकच इफेक्ट ॲड करून टाकायचा. इतका क्लासिक दिसणारा भावना आपला हा व्हिडिओ एकदम क्लासिक होणार, म्हणजे एक नंबर होणार आपला व्हिडिओ. तर नक्की पूर्ण बघा. आणि तर बघा आपले हे सगळे फोटो ॲड करून टाकायचे. आता ॲड केल्यानंतर बघा सगळे इफेक्ट ॲड करून टाकले आता आपण. आता इथं फक्त बॉर्डर ॲड करायची. तर बॉर्डर ॲड करण्यासाठी तुम्हाला एक 2-3 तुम्हाला मी. ओके, तर बघा हेल्थ गाईड आपली बॉर्डर आली आहे, तर बॉर्डर खाली प्लस दाबायचं आणि याला ब्लेंडिंग देऊन लाईटवून स्क्रीन करून टाकायचं. ओके, त्यानंतर लास्टपर्यंत याला स्क्रोल करून टाकायचं. ओके, अशा प्रकारे करून टाकायचं. याला केल्यानंतर इथं ब्लॅक अँड व्हाईटची PNG दिन ते PNG ते ॲड करून टाकायचे तुम्ही. वरचं दाबायचं आणि 180वरती करून टाकायचं असं. याला केल्यानंतर बॅक जायचं परत आणि ब्लेंडिंग देऊन डार्क करायचं. सॉरी, अशा प्रकारे करून टाकायचं आणि याला खाली ओढून टाकायचं अशा प्रकारे. ओके, अशा प्रकारे करून टाकायचं आणि याला अशा करून टाकायचं. ओके, केल्यानंतर बघा आता याला बॅक जायचं. आधी तुम्हाला इथे एक PNG दिन ते PNG तर ॲड करून टाकायची. गाईज ही म्युझिक लवरची PNG दिली तुम्हाला मी. ओके, ते चांगलं बघा खाली ॲडजस्ट करून टाकायची आधी तिला आणि तिला ब्लेंडिंग देऊन स्क्रीन करून टाकायचं अशा प्रकारे. आणि थोडं झूम करून घ्यायचं याला, थोडं जास्त झाली, छोटं करायचं. ओके, अशा प्रकारे करून टाकायचं आणि लास्टपर्यंत त्याला स्क्रोल करून टाकायचं. गाईज बघा आपला व्हिडिओ जो एकदम इंटरेस्टिंग होणार आहे ना, खूप भारी. तर तुम्ही बघू शकता. तुम्ही आता ह्या पूर्ण झाला ना एक्सपोर्ट की बघू शकता तुम्ही. तर एकच करायचं, तर आपल्या इथं आपला लोगो असेल तो लोगो इथं ॲड करून टाकायचा. तर मी माझा लोगो इथे ॲड करून टाकतो. लोगोला इथं चांगल्यापैकी ॲडजस्ट करून घ्यायचं, थोडं छोटं करून टाकायचं अशा प्रकारे आणि ब्लेंडिंग जाऊन लाईटून जाऊन स्क्रीन करून टाकायचं आणि याला थोडं छोटं करायचं, जास्त होतं अशा प्रकारे ठेवायचं. याला इथं लास्टपर्यंत स्क्रोल करून टाकायचं. झाला म्हणून आपला आजचा व्हिडिओ. तो याला वरती ॲरो दिसतो आहे, वरती जायचा, दाबून खाली एक्सपोर्ट करून टाकायचं. म्हणून आपला व्हिडिओ कसा लागला नक्की कमेंट करा आणि इंस्टाला असेल तर इंस्टालासुद्धा फॉलो करून टाका. नव्या चॅनल असेल तर चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि काही अडचण असेल तर आपला टेलिग्राम जॉईन करा. तिथं मी सगळं मटेरियल देत असतो आणि व्हॉट्सअप ग्रुपवर जमलं व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन होऊन जा. ओके, थँक्यू.